हाय फ्रेंड्स, अमिताज किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बेसनची करंजी. त्यासाठी जे सारण लागणार आहे त्याचं मी रेसिपी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आता आपण 1 किलो एवढा मैदा परातीमध्ये घेऊया. त्यामध्ये मी अर्धा कप तुपाचं मोहन करून टाकणार आहे. बेसनची करंजी खायला खूप छान लागते आणि कोकणामध्ये सर्रासपणे बेसनची करंजी बनवली जाते. आता आपण याचे जे मोहन आहे ते व्यवस्थित सगळं पिठामध्ये सोडून घेऊया आणि थोडं थोडं करत पाणी टाकून आपण सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मीडियम टू सॉफ्ट असं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता आपण थोडंसं तेल लावून घेऊया. पीठ मळताना याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे पीठ व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे 10 ते 15 मिनटासाठी. आता ह्या करंजीसाठी आपण साठा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 चमचे एवढे तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये मी 2 चमचे एवढंच कॉर्नफ्लॉवर घेणार आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याची गुठळी होता कामा नये. 2 ते 3 मिनटं हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. अशी मी सॉफ्ट अशी पेस्ट व्हायला पाहिजे. आता आपला साठा तयार आहे. आता आपण जो मैदा मळलेला आहे त्या पिठाच्या 3 अशा मोठ्या पोळ्या लाटून घेणार आहे आणि त्याला एकावर एक असं ठेवून मध्ये साठा लावून घेणार आहे. यामुळे करंजी खाताना खूप मस्त खुसखुशीत आणि हरीसारखी लागते. अशा प्रकारे आपण हे 3ही गोळे लाटून घेऊया. इथे मी 1 किलोच्या प्रमाणात करंज्या करते. त्यासाठी मी 1 किलो बेसन म्हणजे चणे भाजून भरडून दळून आणलेले होते. त्यामध्ये मी 1/2 किलो गूळ, 1 वाटी सुकं खोबरं, तीळ आणि 1 जायफळ वेलची पावडर असं सारण बनवून घेतलेलं आहे. आता मी इथे प्रत्येक पोळीला थोडा थोडा असा साठा लावून घेणार आहे. अशा 3ही पोळ्या आपण एकावर एक अशा लावून घेऊया. आणि असा रोल बनवून घ्यायचा आहे. रोल थोडा व्यवस्थित मळून घेऊया. आणि सुरीच्या साहाय्याने समान आकाराचे याचे आपण गोळे कापून घ्यायचे.
आता मी ते तुम्हाला एक करंजी लाटून दाखवते. थोडंसं पीठ लावून घेऊया. आणि हे व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. आता ह्यावर आपण जे सारण बनवलं आहे ते 1 चमचा एवढं सारण याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि दूध किंवा पाणी लावून याच्या कड्या आहेत त्या बंद करून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. आणि व्यवस्थित कडा कापून घ्यायचे. अशा प्रकारे आपली करंजी करून तयार आहे. अशा प्रकारे मी इथे तुम्हाला 2 ते 3 करंज्या करून दाखवते. व्यवस्थित कडा बंद करायचा, नाहीतर करंजी आपली तेलामध्ये फुटू शकते. आता आपण एका कढईमध्ये तेल तापत ठेवूया. असे मी 10 ते 15 करंजी एका टायमिंगला बनवून घेतल्या. आता तेल तापलं की त्यामध्ये आपण करंजी गोल्डन ब्राऊन कलरवर तळून घ्यायचे. एका वेळेला 4 ते 5 करंजी आपण तळून घेणार आहोत. एक बाजू झाली की दुसऱ्या बाजूने आपण व्यवस्थित तळून घेऊया. अशा प्रकारे आपल्या पुरणाच्या करंज्या खाण्यासाठी तयार आहेत. ते आपण काढून घेऊ एका प्लेटमध्ये. माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशा प्रकारे पुरणाच्या करंज्या ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल थँक्यू. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.